जगभरात भारताला आजकाल डायबेटीस कॅपिटल म्हटलं जातं. डायबेटीस हा खूप जास्त वेगाने वाढणारा आजार आहे आणि याच डायबेटीसमुळे शरीरातील इतर अवयवांना सुद्धा इजा पोहोचते, हानी पोहोचते. त्यातीलच एक महत्त्वाचा अवयव म्हणजे डोळे. डायबेटीसचा किंवा ज्यांना मधुमेह आहे, त्यांच्या त्यांच्या शरीरातील डोळ्यांवरती काय परिणाम होतो, डोळ्यांना कशी इजा पोहोचते किंवा एकूणच रेटिनोपॅथी म्हणजे डोळ्यांच्या नेत्रपटलाला होणारे जे आजार आहेत, या सर्वच विषयांवर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत मिरजेतील सुप्रसिद्ध शांती सरोज नेत्रालयाचे मॅनेजिंग डायरेक्टर आणि सुप्रसिद्ध नेत्रविकार तज्ज्ञ डॉक्टर शरद भोमाज. डायबिटीस असणाऱ्यांसाठी किंवा प्री डायबेटिक पेशंटसाठी किंवा तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये कोणाला डायबिटीस असेल, मधुमेह असेल, त्यांच्यासोबत हा पॉडकास्ट नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एन्जॉय द शो. सर, वेलकम टू द शो. थँक्यू. आता आपण गेली 25 वर्ष एक विट्रिओ रेटिनल सर्जन म्हणून प्रॅक्टिस करत आहात. शांती सरोज नेत्रालयाद्वारे मिरजेत, सांगली, पश्चिम महाराष्ट्रात आणि कर्नाटक भागात आपलं कार्य आहे. तर सुरुवातीला आपल्या व्ह्युअर्सना सांगा की एक विट्रिओ रेटिनल सर्जन नेमकं काय करतो, तो कोणकोणत्या प्रकारच्या शस्त्रक्रिया करतो? नेत्रपटल किंवा रेटिना ह्याचे आजार खूप कॉमन आहेत. बरोबर. तर जवळपास आपल्या बाह्य रुग्णवाहिकात एक 10मधले 2 पेशंटना तरी अच्छा. रेटिनाचा विकार किंवा कन्सल्टेशन किंवा त्याची काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो. अच्छा. ह्यातनं शस्त्रक्रियेकडे वळणारे पेशंट्स खूप कमी असतात. खरं शस्त्रक्रियेबद्दल म्हणायचं असेल तर तुम्ही ऐकलं असाल की पडदा निसटणे किंवा रेटिनल डिटॅचमेंट हो, बरोबर. ह्याचे रिपेअर करणे हा सगळ्यात महत्त्वाचा जो ॲप्लिकेशन आहे रेटिनल अच्छा. सर्जरीमध्ये. अच्छा. दुसरं आहे की डायबेटिक रेटिनोपॅथी किंवा मधुमेहामुळं डोळ्यावर होणारे दुष्परिणाम, अच्छा. ब्लड प्रेशरमुळं होणारे दुष्परिणाम, अच्छा. डोळ्याला काही इजा पोचली, दुखापत झाला, अच्छा. ह्याचे दुष्परिणाम, हे 3 मेजर आहेत ज्याच्यावरती आपण शस्त्रक्रिया करतो. अच्छा. हे सोडून मेडिकल ट्रीटमेंट जी आहे, शस्त्रक्रिया नसताना म्हणजे ती दुसरी ट्रीटमेंट जी आहे, ह्याच्यामध्ये लेझर ट्रीटमेंट, इंजेक्शन्स, ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टी, तपासणी, ह्यासुद्धा बरेच महत्त्वाच्या गोष्टी आहेत रेटिनल स्पेशालिटीमध्ये. जसं की तुम्ही सांगितलं की रेटिना संबंधित आजार आजकाल खूप कॉमन झाले आहेत. हो. परंतु आपल्या व्ह्युअर्सना अगदी बेसिक इन्फॉर्मेशन द्यायची झाली हं. तर रेटिना म्हणजे काय आणि तो डोळ्यात नेमकं काय काम करतो आणि तो किती महत्त्वाचा अवयव आहे, हे जरा सांगितलं तर बरं होईल. आता डोळा हा कॅमेऱ्यासारखा असतो. अच्छा. तर कॅमेऱ्याची फिल्म कशी असते, बरोबर. समोरची जी लेन्स आहे ती बुबुळ आणि आपल्या डोळ्यातला भिंग, हे जे समोरचे भाग आहेत, अच्छा. हे समोरचं दृश्य जे आहे त्याला फोकस करते ओके. आणि पाठीमागं जे फिल्म आहे अच्छा. किंवा रेटिना आहे अच्छा. त्याच्यावरती ते सगळं दृश्य बनतंय. ओके. तर त्याचं दृश्य टिपणे, प्रोसेस करणे आणि मग त्याला ऑप्टिक नर्व ह्याद्वारे मेंदूकडे पोचवणे, अच्छा. हे रेटिनाचं रेटिनाचं काम काम असतं. आहे. हो. अच्छा. मग आजकाल रेटिनोपॅथी म्हणजे डोळ्याच्या नेत्रपटलाशी संबंधित आजार खूप वाढत आहेत. हो. मग ह्याचं साधारणपणे यामागची कारणं काय तुम्हाला वाटतात आणि रेटिनोपॅथीमध्ये कोणकोणत्या प्रकारचे मेजर आजार आहेत, त्याचे टाईप्स किती आहेत? आता रेटिनाचे शेकडो हजारो आजार आहेत. अच्छा. तर जन्मल्यापासून वयोवृद्धांनासुद्धा हे ह्या संपूर्ण वयाच्या स्पेक्ट्रममध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आजार होऊ शकतात. ओके. जसा नवजात शिशू आहे, त्याचं जर वजन कमी असेल किंवा तो प्री मॅच्युअर जन्मला, अच्छा. जनरली 38-40 आठवड्यानंतर बरोबर, आपला बरोबर. जन्म होतो. बरोबर. त्याला नॉर्मल आपण डिलिव्हरी, बरोबर. फुल टर्म डिलिव्हरी असं म्हणतो. बरोबर. तर हे प्री मॅच्युअर म्हणजे काय, 38 किंवा 40 आठवड्याच्या अगोदर जे जन्मलेले बरोबर. शिशु असतात, अच्छा. तर त्यांना हा रेटिनोपॅथी ऑफ प्री मॅच्युरिटी हा नावाचा आजार होऊ अच्छा. शकतो. ओके. ओके. पुढं जाता अनुवंशिक आजार बरं. हे पण आपल्याला लहान वयात दिसू शकतात, बरोबर. वेगवेगळ्या प्रकारचे. अच्छा. नंतर डोळ्याला दुखापत होणे बरोबर. हा एक खूप गंभीर आजार आहे, बरोबर. ज्याच्यामध्ये
रेटिनाला इंजुरी होणे, अच्छा. त्याला इजा पोचणे, त्याला शस्त्रक्रिया लागणे, ट्रीटमेंट लागणे हे खूप कॉमन आहे. अच्छा. ब्लड प्रेशर आणि डायबिटीस हे खूप कॉमन आहे. आता मधुमेह, आजकाल common उच्च झालंय, रक्तदाब बरोबर. हे खूप कॉमन आहे. ह्याच्यापासून होणारे सुद्धा आजार जे आहेत अच्छा. ते बेसिकली मागच्या नेत्रपटलावर किंवा रेटिनावरती त्याचा इजा जास्त होते अच्छा. आणि त्याचेच चिन्ह दिसून येतात. बरोबर. तर त्याला आपण डायबेटिक रेटिनोपॅथी किंवा हायपरटेन्सिव्ह रेटिनोपॅथी असं म्हणतो. अच्छा. जसं वय पुढं जाईल तसं वयोवृद्ध लोकांना डोळ्याच्या जो रेटिना असतो त्याचा मध्यबिंदू जो असतो त्याला आपण मॅक्युला म्हणतो, सेंट्रल पोर्शन जो असतो अच्छा. रेटिनाचा. मॅक्युला. तर त्या मध्यबिंदूला होणारे झीज जी आहे, वयोमानाने होणारी अच्छा. झीज आहे, त्याला आपण मॅक्युलर डिजनरेशन म्हणतो. अच्छा. तर तो वयोमानानं होतो त्यामुळं त्याला आपण एज रिलेटेड मॅक्युलर डिजनरेशन असं म्हणतो. अच्छा. तर वय जसं वाढेल तसं हे एज रिलेटेड मॅक्युलर डिजनरेशन हे खूप वाढत चालले आजकाल. अच्छा. तर असे बरेच काही नेत्रपटलाचे कॉमन आजार आहेत. अच्छा. जसं तुम्ही सांगितलं की हे मुख्य आजार आहेत आणि त्यातला आजचा आपला टॉपिक म्हणजे डायबेटिक रेटिनोपॅथी. तर डायबेटिक रेटिनोपॅथीबद्दल बोलायचं जर झालं तर हा आजार नेमका कसा होतो? म्हणजे अर्थात नावात जसं आहे डायबेटीसमुळेच तो होत असेल, पण त्याचे अर्लियर सिम्पटम्स काय आहेत आणि तो कसा डिटेक्ट होतो? आता सर्वप्रथम तुम्हाला किती वर्षापासून साखर आहे, अच्छा. मधुमेह किती वर्षापासून आहे आणि तो किती नियंत्रित आहे, हे 2 गोष्टी ठरवतात की ओके. एका व्यक्तीला डायबेटिक रेटिनोपॅथी होणार की नाही. अच्छा. जेवढं जास्त उशीर मधुमेह आहे तुम्हाला, सर्वसाधारण 5 वर्षानंतर हे थोडं थोडं प्रमाणात दुष्परिणाम आपल्याला चिन्ह दिसून येऊ दिसायला शकतात. लागतात. अच्छा. ओके. ज्याची शुगर कंट्रोलमध्ये असते ओके. त्याला 10-15 वर्ष झाले तरी पण काही समजत नाही. सिग्निफिकंट काहीतरी अच्छा. त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येण्याची शक्यता कमी असते. अच्छा. खरं समजा एक 15 ते 20 वर्ष झाले मधुमेहाला, डायबिटीसला, तर थोडं का होईना डॅमेज आपल्याला दिसून येतोच. अच्छा. तर सर्वसाधारण 15 ते 20% मधुमेह लोकांना हां. डायबेटिक रेटिनोपॅथी जो सिग्निफिकंट आहे, अच्छा. ज्याच्यामुळं प्रॉब्लेम आहे, ट्रीटमेंटची गरज आहे, असे आढळून येतात. अच्छा. आणि 5% मधुमेही जे लोक आहेत त्यांना खूप ॲडव्हान्स डॅमेज आणि साईड थ्रेटनिंग डायबेटिक रेटिनोपॅथी आपण जे म्हणतो अशा स्टेजची आजार त्यांना असतो. अच्छा. तर मग हा डायबेटिक रेटिनोपॅथी हा आजार मोतीबिंदू म्हणजे कॅटरॅक्ट आणि ग्लोकोमा म्हणजे काचबिंदू यांच्यापेक्षा कसा वेगळा आहे? म्हणजे याच्यात नेमकं काय होतं? डोळ्याला कुठलाही आजार झाला अच्छा. तर दृष्टी कमी येणे हाच सर्वप्रथम Basic चिन्ह symptom. असतो. बरोबर. तर डायबेटिक रेटिनोपॅथीमध्ये सुद्धा दृष्टी कमी येते. मोतीबिंदू झाला तरी पण दृष्टी कमी होते अच्छा, बरोबर. आणि काचबिंदू झाला तरी दृष्टी कमी होते. तर डायबेटिक रेटिनोपॅथीमध्ये जर ॲडव्हान्स्ड स्टेजमध्ये पेशंट असेल तर त्याला डोळ्याला सडनली रक्तस्राव झाला किंवा सडनली मागचा पडदा निसटला तर त्याला इमिजिएट विजन लॉस हे होऊ शकते. अच्छा. बाकी या तिन्ही आजारामध्ये हळूहळू दृष्टी कमी होऊ शकते. अच्छा. खरं डोळ्याचा कुठलाही आजार, इवन डायबेटिक रेटिनोपॅथी जी आपण आता म्हणतोय, हा सगळे हे सायलेंट आजार आहेत. ह्याला कारण काय आहे? आपल्या बॉडीची रिझर्व्ह कॅपॅसिटी आहे की ते 70-80% जोपर्यंत डॅमेज होत नाही अच्छा. ते पेशंटला कळत नाही की आपल्या शरीरात काहीतरी प्रॉब्लेम आहे. बॉडी फाईट तर करत ते राहते. म्हणजे आपले नॅचरल रिझर्व्ह कॅपॅसिटीज एवढी जास्त आहे बरोबर. की आपल्याला ॲडव्हान्स डॅमेज झाल्याशिवाय कळत नाही. ओके. म्हणूनच डायबेटिक रेटिनोपॅथी हे ॲक्च्युअल जास्त प्रॉब्लेम झाल्याशिवाय चिन्ह दिसून येत नाही. अच्छा. ह्याच्यासाठीच काय आहे की नियमितप्रमाणे तपासणी करून घेणे तरच तुम्ही डायबेटिक रेटिनोपॅथी योग्य वेळेला आपण पकडू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं ते आहे. म्हणजे काय, डायबेटिक रेटिनोपॅथीचे चिन्ह फक्त ॲडव्हान्स डॅमेज असेल तरच होतात जनरली. अच्छा. तर म्हणून डोळ्याची तपासणी वेळेवर करणे आणि तो प्राथमिक स्टेजमध्ये पकडणे म्हणजे जे काय आपण विकार झाल्यावरती ट्रीटमेंट देणार त्याचे रिझल्ट्स पण चांगले असतील आणि आपण त्याला प्राथमिक स्टेजमध्ये थांबवू शकतो. मग ह्या डायबिटीस असलेल्या लोकांनी साधारणपणे किती महिन्यातून, वर्षातून तपासणी करावी आणि त्या तपासणीच्या वेळी त्यांनी नेमकं काय तपासावं डोळ्यामध्ये? आता डायबेटिक रेटिनोपॅथी जे आहे ते साखरेमुळं होणार, डायबिटीसमुळं होणार. बरोबर. तर जेव्हा तुम्हाला डायबिटीस आहे असं कळते त्या क्षणी जसे तुम्ही सगळ्या तपासण्या करता तसं डायबेटिक रेटिनोपॅथी स्क्रीनिंग किंवा डोळ्यातल्या आतला जो रेटिना आहे
त्या पडद्याची तपासणी करणे गरजेचं आहे. अच्छा. का गरजेचं आहे? कारण साखर आपण तपासलं तरच आपल्याला डायबिटीस आहे म्हणून कळणार. जसं ब्लड हो. प्रेशर आहे, तर बरोबर. बीपी तुम्ही चेक केला तरच तुम्हाला कळणार की बीपी बरोबर. मला आहे. म्हणून काय होतं की बऱ्याच वेळेला साखर जेव्हा डिटेक्ट होते, किती वर्षापासून आपल्याला साखर आहे ते लक्षात हे येत पूर्वीचा रेकॉर्ड असल्याशिवाय आपल्याला कळू लक्षात शकत येत नाही. बरोबर. असे बरेच काही पेशंट्स आम्ही बघतो की आम्ही त्यांना डायबेटिक रेटिनोपॅथीमुळे अच्छा. डायग्नोज आपण करतो. असं तुमच्याकडून पेशंटला त्यांना माहीतच कळतंय नसते की हा, की हो. त्याला बरोबर. मधुमेह आहे किंवा डायबिटीस आहे असं माहीत त्यांना नसतंय. बरोबर. त्याला दृष्टी कमी झाल्यानंतर तो आपल्याकडे येतो. आपल्याला तपासण्यावर केल्यावर कळते की ह्याला हे डायबिटीसमुळे प्रॉब्लेम आहे. अच्छा. तर बऱ्याच वेळेला हे डायबिटीस जे आहे किंवा मधुमेह बरोबर. डोळ्याच्या कुठल्या तरी तपासणीच्या वेळेला किंवा शस्त्रक्रियेसाठी रुटीन फिटनेससाठी आपण जेव्हा पेशंटला पाठवतो, बरोबर. शुगर त्यांनी आयुष्यात कधी टेस्ट Check केली च नसते. केलं. बरोबर. तर शुगर टेस्ट करणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बरोबर. त्याच्याशिवाय तुम्ही डायबिटीस आहे हे कळणार कसं? बरोबर आहे. त्यामुळे जेव्हा डायबिटीस आहे किंवा मधुमेह आहे असं कळालं, कळलं. तर जशा सगळ्या तपासण्या तुम्ही करता तसं डोळ्याची तपासणी करणे, डायबेटिक रेटिनोपॅथी तुम्हाला आहे की नाही आहे अच्छा. ही तुम्हाला तपासणी करणं गरजेचं आहे. मग ती- तपासणी केल्यानंतर डायबेटिक रेटिनोपॅथी आहे किंवा नाही आहे या बरोबर. 2 गोष्टी असू शकतात. बरोबर. जर नसेल किंवा आहे खरं खूप प्राथमिक स्टेजमध्ये आहे, तर आपण किमान वर्षातून एकदा तपासणी करा असं सांगतो. अच्छा. वर्षातून एकदा. हा, वर्षातून एकदा. अच्छा. जर तुम्हाला तपासल्यावरती डायबेटिक रेटिनोपॅथीचा स्टेज आणखी जरा पुढे गेला असेल तर तुम्हाला लवकर बोलवलं जाते. पेशंट तुमच्या सिव्हिरिटी जी काय आहे अच्छा. डायबेटिक रेटिनोपॅथीची 3 महिन्याला बोलवतील, 6 महिन्याला बोलवतील, 9 महिन्याला बोलवतील किंवा 2 महिन्याला बोलवतील. तुमची आतली डोळ्याची परिस्थिती कशी आहे डायबेटिक रेटिनोपॅथीची, हं. किती पुढं गेलेलं आहे ह्याच्यावरनं अवलंबून आहे की किती आपण लवकर तपासणी करायला पाहिजे. खरं एक साधारणतः शुगर आहे ही कळाल्यावर तपासणी करायला पाहिजे आणि त्याच्यानंतर किमान वर्षातून एकदा करायला पाहिजे. अच्छा. किमान वर्षातून एकदा. हो, किमान मग- वर्षातून एकदा करायला पाहिजे. या डायबेटिक रेटिनोपॅथीसाठी काही स्पेशल टेस्ट आहेत का? आम्ही OCT नावाच्या एका टेस्टबद्दल ऐकले की ती खूप महत्त्वाची टेस्ट आहे. तर ही OCT टेस्ट नेमकी काय आहे आणि कोणत्या वेगवेगळ्या टेस्ट आहेत ज्यामुळे आपल्याला हे डायबिटीस पेशंटला कळू शकेल की या पेशंटला डायबेटिक रेटिनोपॅथी आहे असं? हां, तर सर्वप्रथम आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे हा डोळ्याची तपासणी. बरोबर. डोळ्याची तपासणी म्हणजे काय, आपण डोळ्यामध्ये डोळ्यातली बाहुली मोठी करायला औषध घालतो बरोबर. ज्याच्याने आपली बाहुली मोठी होते. एक अर्धा तास लागतो त्याला. बरोबर. त्याच्यानंतर आपल्याला मागच्या पडद्याची तपासणी आपण डायरेक्ट ऑफ्थॅल्मोस्कोपी, स्लिट लॅम्पवरती तपासणी किंवा इनडायरेक्ट ऑफ्थॅल्मोस्कोपी असे हे अच्छा. आपल्या एक्झामिनेशनचे टेक्निक्स आहेत. ओके. हे पहिला प्राथमिक आपण करतो. त्याच्यावर आपल्याला किती डायबेटिक रेटिनोपॅथी पेशंटला आहे किंवा नाही आहे हे कळाल्यावरती मग पुढच्या चाचण्या ज्या आहेत गरज असेल तर आपण करतो. अच्छा. समजा डायबेटिक रेटिनोपॅथी त्याला नसेलच किंवा खूप प्राथमिक स्टेजमध्ये माइल्ड आजार असेल अच्छा. तर आपण ह्याच्यापेक्षा पुढं आणि काय करत नाही. ओके. जर समजा आपल्याला दिसून आलं की ह्याच्यापेक्षा जास्त काहीतरी आजार पुढे गेलेला आहे ओके. तर आपण काही स्पेशल टेस्ट करतो. त्या टेस्टमधली एक टेस्ट आहे ही OCT किंवा अच्छा. ऑप्टिकल कोहरन्स टोमोग्राफी. ओके. ओके. ही बेसिकली काय आहे, आपण CT स्कॅन, MRI हे असं ऐकले. हो. बरोबर. तुझं मेंदूचं स्कॅनिंग करतो किंवा हो. बॉडीच्या कुठलाही पार्ट स्कॅन करतो. बरोबर. तसं हा डोळ्याचा पाठीमागचा पडदा किंवा रेटिनाचा स्कॅन करतो. अच्छा. हां, तर तुम्हाला रेटिनाचा स्कॅन करतो ओके. आणि तुम्हाला प्रत्येक लेअरची स्थिती काय आहे, अच्छा. त्याचं स्ट्रक्चर कसं आहे, ते नॉर्मल आहे, ॲबनॉर्मल आहे, सूज असेल तर किती सूज आहे, किती मायक्रॉननी सुजला आहे किंवा किती पातळ झालं आहे, किती फुगला ते आहे, डिटेलमध्ये हे कळतं. डिटेलमध्ये त्याला आपल्याला अच्छा. करता येते. ओके. ओके. एक ॲडव्हान्टेज असं आहे की ही आहे नॉन इन्व्हेजिव्ह टेस्ट, म्हणजे ह्याला काय ओके. कुठं इंजेक्शन किंवा दुसरं अच्छा. काही करायला लागत नाही. ओके. ओके. तर त्यामुळं किती पाहिजे तेवढ्या वेळेला करता येते तुम्हाला. अच्छा. म्हणजे पेशंटच्या प्रत्येक व्हिजिटला करता येते. ओके. रिपीटेबल टेस्ट आहे, अच्छा. नॉन इन्व्हेजिव्ह आहे, म्हणजे पेशंटला असं काय त्रास होत त्रास नसतो. नाही. बरोबर. हां, आणि मेजॉरिटी ऑफ द टाइम काय बाहुली मोठी न करता सुद्धा ही तपासणी करता येते. अच्छा. म्हणजे कुठले त्यामुळं ड्रॉप वगैरे ड्रॉप घातलं तर ठीक आहे, खरं नाही घातलं तरी पण अच्छा. इझी आहे. इझी तपासणी होऊ शकते. अच्छा. रिपीटेबल आहे. अच्छा. म्हणून ते आजकाल अगदी चर्चेत आहे की खूप महत्वाची मानली हो. जाते, म्हणजे त्याच्यामागचं कारण हे आहे. अगदी म्हणजे सेन्सिटिव्ह टेस्ट आहे. अच्छा. आपल्या डोळ्याला जे दिसत नाही तसं तो मायक्रोस्कोपिक स्ट्रक्चर छायाचित्र आपल्याला रेटिनाचा दिसतो, पूर्ण ओके. सेक्शन दिसतो. अच्छा. कुठल्या भागामध्ये कुठल्या लेअरमध्ये किती इजा पोचलेली आहे, किती सूज आहे किंवा किती प्रॉब्लेम आहे. आपण समजा एका पद्धतीची ट्रीटमेंट दिली,
ह्या डायबेटिक रेटिनोपॅथीसाठी आपण इंजेक्शन्स वापरतो किंवा लेझर वापरतो. बरोबर. ह्या पर्टिक्युलर जे काय आपण स्टेप्स करतो पेशंटवरती ट्रीटमेंटच्या, तर ह्याला गुण किती येतो आहे, बरोबर. ह्याचा रिस्पॉन्स कसा आहे, बरोबर. म्हणजे समाधानकारक आहे का असमाधानकारक आहे. अच्छा. इंजेक्शन समजा दिलं तर 1 महिन्याने आपण परत पेशंटला बोलून OCT टेस्ट परत करतो. ह्या इंजेक्शन दिलेला रिस्पॉन्स मिळाला आहे का, अच्छा. तो सॅटिस्फॅक्टरी आहे नाही आहे ह्याच्यावरती आपण बघतो. अच्छा. हां. ओके. तुम्ही इंजेक्शन आणि लेझरबद्दल बोलला, तिकडे आपण जाणार आहोत. हां. पण त्याच्या अगोदर हा प्रश्न आहे की समजा एखाद्याला डायबिटीस आहे आणि त्याचा डायबिटीस किंवा शुगर लेवल कंट्रोलमध्ये आहे, हं. तर मग त्याला फक्त शुगर कंट्रोल करून शुगर लेवल कंट्रोल करून डायबेटिक रेटिनोपॅथीपासून स्वतःला वाचवता येईल का? किंवा HbA1c स्कोअर जो असतो आपल्या डायबिटीसमध्ये, तो किती महत्त्वाचा आहे या आपल्या डायबेटिक रेटिनोपॅथीमध्ये? साखरेचं प्रमाण किती आहे बरोबर. हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. मी जसं म्हटलं सुरुवातीला, बरोबर. साखर किती कंट्रोलमध्ये आहे आणि किती वर्षापासून आहे, ह्या 2 गोष्टी ठरवतात. जेवढी वर्ष शुगर जास्त असेल आणि जेवढी अनकंट्रोल्ड असेल, तर लवकर डायबेटिक रेटिनोपॅथी आणि जास्त सिव्हिअर डायबेटिक रेटिनोपॅथी त्या पेशंटला होणार. बरोबर. तर ह्याच्यामधलीच एक टेस्ट आहे. आपण मोकळ्या पोटी, अनुशापोटी एक साखर बघतो किती आहे लेवल. नंतर जेवल्यानंतर 2 तासांनी बघतो. ह्याच्याबरोबर ही त्या क्षणी जे साखरेचं लेवल आहे हे त्यावेळेला सांगते. म्हणजे त्या क्षणी साखर जी आहे ती सांगते. हो, बरोबर. ग्लायकोसिलेटेड हिमोग्लोबिन जे तुम्ही म्हटला, बरोबर. ही खूप महत्त्वाची तपासणी आहे. हे आपल्याला गेल्या 3 महिन्याचा ॲव्हरेज शुगर किती आहे हे कळतं. कळतं. तर त्यामुळे ही खूप महत्त्वाची तपासणी आहे. अच्छा. सर्वसाधारण डायबिटीस आणि प्री डायबिटीस असं 2 प्रकारचे डिव्हिजन्स केले जातात. अच्छा. ग्लायकोसिलेटेड हिमोग्लोबिन जर 6.2 पेक्षा खाली असेल आणि 5.7 पेक्षा वर असेल, 5.7 to 6.2 ह्याला आपण प्री डायबिटीस असं म्हणतो. अच्छा. आणि जर 6.2 पेक्षा जास्त जर काय ग्लायकोसिलेटेड हिमोग्लोबिनची लेवल असेल, बरोबर. तर आपण मधुमेह किंवा डायबिटीस आहे असं गृहीत धरतो. सर्वसाधारण ट्रीटमेंट चालू केल्यानंतर 7च्या आत असलेली बरी. 7च्या आत जर ग्लायकोसिलेटेड हिमोग्लोबिन असेल तर आपण त्याला गुड कंट्रोल असं म्हणतो. अच्छा. तर अशा पेशंट्सना एंड ऑर्गन डॅमेज, जे डोळ्याचा डॅमेज असेल, डायबेटिक रेटिनोपॅथी असेल किंवा किडनीचा डॅमेज असेल किंवा नर्व्स, हे आपल्या स्नायू जे असतात, बरोबर. तर ह्या 3 अवयवांना हे प्रामुख्याने डायबिटीस डॅमेज करतात. बरोबर. डोळ्याचा रेटिना, बरोबर. नंतर नर्व्स नवस. आणि तिसरं किडनी. अच्छा. तर ह्या 3 अवयवांना सगळ्यात जास्त डॅमेज करतो. बरोबर. तर ह्या तिन्ही अवयवांना डॅमेज जे आहे नियंत्रित ठेवायचं असेल तर तुमची ग्लायकोसिलेटेड हिमोग्लोबिन 7-7.5च्या आत असलेली बरी. अच्छा. मॅक्सिमम 8पर्यंत चांगली. अच्छा. 8पेक्षा जास्त जर असेल तर आपण अनकंट्रोल्ड किंवा अनसॅटिस्फॅक्टरी कंट्रोल ऑफ डायबिटीस असं म्हणतो. अच्छा. म्हणजे एखाद्याने HbA1c स्कोअर 8च्या वर असेल, हां, 8च्या वर तर असेल तर डेफिनेटली हा त्यांना ॲबनॉर्मल आहे. होणार. तर आपले म्हणजे एफर्ट असायला पाहिजे की ते 8च्या आत किंवा 7पर्यंत आणलं पाहिजे. आणि 7च्या जर खाली असेल तर ते डायबेटिक रेटिनोपॅथीपासून किंवा या बाकीच्या सुद्धा डायबिटीस मुळे होणाऱ्या आजारांपासून ते स्वतःला वाचवू शकतं. असं आपण म्हणू शकतो. हो हो. अच्छा. पुढचा प्रश्न असा आहे की डायबेटिक रेटिनोपॅथीमध्येच नॉन प्रोलिफरेटिव्ह आणि प्रोलिफरेटिव्ह डायबेटिक रेटिनोपॅथी असे 2 प्रकार आम्ही शक्यतो ऐकतो सोशल मीडियावरती वगैरे. तर या 2 मध्ये नेमका काय फरक आहे आणि ॲक्च्युली ते दोन्ही प्रकार आहेत काय? तर हे एक प्रकारचं ग्रेडिंग आहे. अच्छा. सिव्हिअरिटी ग्रेडिंग म्हणजे आपण जेव्हा बघतो आजार किती कुठल्या स्टेजमध्ये आहे. तर प्रॉलिफरेटिव्ह म्हणजे काय? प्रॉलिफरेशन म्हणजे कशाची तरी ग्रोथ होणे. ओके. तर मधुमेह किंवा डायबेटिक रेटिनोपॅथीमध्ये नवीन रक्तवाहिन्या तयार होतात. ओके. तर ते प्रॉलिफरेट करतात म्हणजे ते ग्रो होतात. तर म्हणून त्या स्टेजला आपण प्रॉलिफरेटिव्ह डायबेटिक रेटिनोपॅथी असं म्हणतो. तर ह्याचा अर्थ आहे की ती सिव्हिअर स्टेज आहे. डोळ्यामध्ये ब्लडच्या आपले रक्तवाहिन्या ज्या आहेत त्या नवीन तयार होतात. हां, म्हणजे कसं आहे, मधुमेहामध्ये मेन जो टार्गेट डॅमेज जो होतो तो सगळ्या आपल्या रक्तवाहिन्यांना डॅमेज करतो. तर आपल्याला माहिती आहे की रक्तवाहिन्या आपल्या सगळ्या शरीरामध्ये सगळीकडे आहेत. तर
आपल्या डोळ्यामध्ये किंवा रेटिनामध्ये आपल्याला ॲक्च्युली आपल्या शरीराच्या रक्तवाहिन्या दिसतात. बाकी कुठल्याही अवयवामध्ये आपल्याला रक्तवाहिन्या डायरेक्टली दिसू शकत वरून नाहीत. दिसत नाहीत. बरोबर. कारण जेव्हा आपण नेत्रपटलाची तपासणी करतो, फंडोस्कोपी आपण जे म्हणतो, रेटिनाची तपासणी करतो, अच्छा. आपल्याला ॲक्च्युली रक्तवाहिन्या दिसतात. ओके. तर डायबिटीसच्या डॅमेजमुळे रक्त काय पोचवतं आहे? ऑक्सिजन पोचवतं आहे. बरोबर. आपल्या सगळ्या टिश्यूजना ऑक्सिजन पोचवतं आहे. बरोबर. तर डायबिटीसमध्ये ऑक्सिजन पुरवठा कमी होतो. ऑक्सिजन पुरवठा कमी झाल्यावर काय होतंय? बॉडी सिग्नल देते बरोबर. की मला ऑक्सिजन जास्त पाहिजे. तर ऑक्सिजन जास्त पाहिजे म्हटल्यावरती एक नॅचरल रिस्पॉन्स म्हणून नवीन रक्तवाहिन्या बनायला चालू होतात. अच्छा. खरं नॅचरल जे रक्तवाहिन्या असतात त्या स्ट्रॉंग असतात बरोबर. आणि ते मॅच्युअर वेसल्स म्हणतो आपण त्याला. ह्या ज्या ज्या नवीन पूर्वीपासून केशवाहिन्या आपल्या- असतात अच्छा. हां. हे ॲबनॉर्मल असतात, ओके. त्या ठिसूळ असतात, तर ते कधीही फुटू शकतात. त्यामुळं डोळ्यामध्ये रक्तस्राव होतो. नवीन रक्तवाहिन्या बनल्यानंतर त्याच्यामधनं ते फुटतात इझिली ओके. आणि त्याच्यामुळे डोळ्यामध्ये रक्तस्राव होतो. म्हणून ह्या स्टेजला प्रॉलिफरेटिव्ह डायबेटिक रेटिनोपॅथी असं म्हणतो. अच्छा. ओके. प्रॉलिफरेटिव्ह डायबेटिक रेटिनोपॅथी डायग्नोज केलं आपण ह्या पेशंटला आहे, तर हा ॲडव्हान्स्ड बऱ्यापैकी आजार आहे आणि त्याला इमिजिएटली ट्रीटमेंटची गरज आहे. अच्छा. तर लेझर ट्रीटमेंट जनरली ही आपण करतो ह्या स्टेजमध्ये. अच्छा. ओके. आणि नॉन प्रॉलिफरेटिव्ह म्हणजे ह्याच्यामध्ये नवीन रक्तवाहिन्यांच्या जाळं अजून बनलेलं नाही. अच्छा. ह्याला नॉन प्रॉलिफरेटिव्ह डायबेटिक रेटिनोपॅथी असं म्हणतो. अच्छा. खरं ह्याचा दुसरा भाग आहे, डोळ्याचा रेटिना जो आहे त्याचा एक मध्य भाग असतो, त्याला आपण मॅक्युला किंवा मध्यबिंदू म्हणतो. ओके. तर मध्यबिंदूचा डॅमेज नॉन प्रॉलिफरेटिव्ह स्टेजमध्ये सुद्धा होऊ शकतो आणि प्रॉलिफरेटिव्ह स्टेजमध्ये सुद्धा होऊ शकतो. अच्छा. तर नॉन प्रॉलिफरेटिव्ह स्टेजमध्ये सुद्धा जर डायबेटिक मॅक्युलोपॅथी किंवा मॅक्युलाला जर काही सूज असेल किंवा त्याला काहीतरी प्रॉब्लेम असेल तर त्याच्यासुद्धा ट्रीटमेंट करावी लागते. अच्छा. म्हणजे बरीच दृष्टी नॉन प्रॉलिफरेटिव्ह स्टेजमध्ये सुद्धा जर तुमचा मॅक्युलोपॅथी सिव्हिअर असेल ओके. तर त्यांची दृष्टी कमी होते. अच्छा. प्रॉलिफरेटिव्हमध्ये दुसऱ्या कारणामुळे दृष्टी कमी कमी होऊ होते. शकते. डोळ्यामध्ये रक्तस्राव होणे, अच्छा. डोळ्यामध्ये असे ट्रॅक्शनल बॅड्स म्हणून पडदा निसटणे, ह्या सगळ्या गोष्टी ॲडव्हान्स डॅमेज होतो. कारण नॉन प्रॉलिफरेटिव्ह स्टेजमध्ये सुद्धा अच्छा. तुम्हाला जर मॅक्युलर इडिमा झाला, नेत्रपटलाच्या जो मध्यबिंदू असतो हां. त्याला जर सूज असेल ओके. तर लगेच आपली दृष्टी कमी होते. अच्छा. तर म्हणून त्याला सुद्धा ट्रीटमेंट लागू शकते. जसं तुम्ही सांगितलं की मॅक्युलर इडिमावर सुद्धा म्हणजे मॅक्युलर इडिमापर्यंत सुद्धा ही स्टेज जाऊ शकते. पण सर डायबिटीसमध्ये 2 प्रकार असतात. एक टाईप 1 डायबिटीस आणि टाईप 2 डायबिटीस. मग टाईप 1 डायबिटीस किंवा टाईप 2 डायबिटीसनुसार डायबेटिक रेटिनोपॅथीमध्ये सुद्धा रुग्णांसाठी प्रकार आहेत का? की टाईप 2 डायबिटीस जो रुग्ण आहे त्याला कमी किंवा हळूहळू रेटिनोपॅथी होते की आणि टाईप 1 डायबिटीस वाल्याला जास्त लवकर होते, असं काही आहे का? मी जसं म्हटलं, किती वर्षापासून साखर आहे बरोबर. आणि किती अनकंट्रोल्ड आहे, हां. बरोबर. म्हणजे किती नियंत्रित आहे ह्याच्यावरती ठरतं. तुम्हाला टाईप 1 डायबिटीस असलं तरी पण तुम्हाला डायबेटिक रेटिनोपॅथी तेवढ्याच वेळात होणार आणि टाईप 2 डायबिटीसमध्ये सुद्धा आपल्याला तेवढ्याच वेळात होणार. तर दोन्ही टाईप 1 आणि टाईप 2 डायबिटीसमध्ये आपल्याला डायबेटिक रेटिनोपॅथी दिसून येते. बरोबर. फरक असा आहे, टाईप 1 डायबिटीसमध्ये म्हणजे इन्शुलिन डिपेंडंट डायबिटीस, म्हणजे हे तरुण वयात लहान वयात होणारा आजार आहे. अशा पेशंट्समध्ये इन्शुलिन जे काय आहे ह्यांच्याकडे नसतेच. बरोबर. त्यामुळे ह्यांना इंजेक्टेबल इन्शुलिनच द्यावं लागतं. त्याची ट्रीटमेंट आहे. गोळ्याने ट्रीटमेंट आपण टाईप 1 डायबिटीसची करू शकत नाही. बरोबर. आणि इन्शुलिनचं प्रोडक्शन नसल्यामुळे बऱ्याच कारणामुळे तर हे लहानपणाचा आजार आहे. अच्छा. सर्वसाधारण 5-6 वर्षात सुद्धा हे चालू होऊ शकते. बरोबर. आणि टाईप 2 डायबिटीस जे आहे हे ॲडल्ट ऑनसेट डायबिटीस, म्हणजे 30-40-50 वर्षानंतर होणारा आजार आहे. बरोबर. आता वय कुठला अपवाद राहिलेलंच नाही आहे. शुगर म्हणजे सुरुवातीला आपण म्हणायचो की 50-60 वर्षानंतर शुगर होते. आता आपल्या जीवनशैली अशी झाली की 30-40 वर्षामध्ये कॉमन आहे की ह्या वयामध्ये सुद्धा साखर आपल्याला दिसून येते. आता तर भारताला डायबेटिक कॅपिटल असंच काही जण म्हणतायत. हो. म्हणजे याचा अर्थ की टाईप 1 डायबिटीस असो आपल्याला किंवा टाईप 2 डायबिटीस असो, डायबेटिक रेटिनोपॅथीचा याच्याशी काही संबंध तसा येत नाही आहे. आणि टाईप 1 असो किंवा टाईप 2 असो, तुम्हाला डायबेटिक रेटिनोपॅथी व्हायची शक्यता दोन्हीमध्ये सेमच आहे. हो. अच्छा. तर मग या डायबेटिक रेटिनोपॅथीची ट्रीटमेंट
कोणकोणत्या प्रकारे करता येते याबद्दल जर आपल्या व्ह्युअर्सना सांगितलं तर. डायबेटिक रेटिनोपॅथीचा ट्रीटमेंट जो आहे, मेजॉरिटी पेशंट्स जे असतात 80 ते 90% ह्यांना रुटीन स्क्रीनिंग दरवर्षी डोळ्याची तपासणी करणे, कारण मेजॉरिटी लोकांना माइल्डच आजार असतो. अच्छा. तर त्यांना शुगर नियंत्रित ठेवणे, ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवणे, कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवणे, ह्या 3 गोष्टी ह्या सगळ्यात महत्त्वाच्या असतात. ट्रीटमेंटचा भाग डायबेटिक रेटिनोपॅथी म्हणजे साखरेमुळं होणारा नेत्रपटलावरचा दुष्परिणाम. बरं. तर रूट कॉज जे आहे हे कंट्रोल करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. अच्छा. तर डायबेटिक रेटिनोपॅथीचा ट्रीटमेंटमध्ये जो काय फाउंडेशन आहे तो आहे की प्रॉपर शुगर कंट्रोल. अच्छा. ह्याचबरोबर ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल ह्या दोन्ही गोष्टी कंट्रोल करायला पाहिजेत. अच्छा. मग ॲक्च्युअल ट्रीटमेंट जी आहे डायबेटिक रेटिनोपॅथीची, ह्याच्यामध्ये इंजेक्शन ट्रीटमेंट एक असू शकते, लेझर ट्रीटमेंट असू शकते अच्छा. किंवा शस्त्रक्रिया असू शकते. ह्या 3 अच्छा. प्रकारचे ट्रीटमेंट्स डायबेटिक रेटिनोपॅथीला ज्या त्या स्टेजमध्ये किंवा जे चिन्ह तुम्हाला दिसून येतात त्याप्रमाणे आपण ते ट्रीटमेंट आपण देतो. तुम्ही इंजेक्शनबद्दल सांगितलं, आम्ही ते इंजेक्शनबद्दल ऐकले की एक इंजेक्शन असतं जे डोळ्यात दिलं जातं. जे डोळ्यात दिलं जाणारं जे इंजेक्शन आहे ते डायबेटिक रेटिनोपॅथीशी संबंधित आहे का, आणि ते नेमकं कसलं इंजेक्शन असतं? हां, तर डायबेटिक रेटिनोपॅथीमध्ये व्हेजेफ किंवा व्हॅस्क्युलर एंडोथिलियल ग्रोथ फॅक्टर अच्छा. असा एक द्रव तयार होतो. ओके. ऑक्सिजन पुरवठा कमी झाला तर हे सिक्रिशन त्याचं चालू होतं. तर त्याच्यामुळे नवीन रक्तवाहिन्या बनतात. अच्छा. तर ह्याला ब्लॉक करणारं जे काय एक केमिकल वापरतो आपण, त्याला आपण अँटी व्हेजेफ इंजेक्शन असं म्हणतो. अच्छा. तर हे इंजेक्शन प्राथमिकने आपण वापरतो डायबेटिक रेटिनोपॅथीमध्ये. बऱ्याच काही नेत्रपटलाच्या आजारामध्ये आपण हे अँटी व्हेजेफ इंजेक्शन्स वापरतो. ओके. डायबेटिक रेटिनोपॅथीमध्ये सुद्धा वापरतो. अच्छा. असं आहे. पण मग कसं आहे सर, इंजेक्शन म्हटलं की सर्वसाधारणपणे काही लोक इंजेक्शनलाच घाबरतात, जे आपण जनरल इंजेक्शन घेतो. त्यात ते डोळ्यात इंजेक्शन म्हटलं तर आणखी जास्त लोक घाबरतात. मग हे डोळ्यात इंजेक्शनच का? जर इंजेक्शन थ्रू जर आपल्याला औषधच द्यायचं आहे डोळ्यामध्ये, तर मग ते ड्रॉप्सनी का नाही द्यायचं डायबेटिक रेटिनोपॅथीमध्ये? आता ड्रॉप्स आपण जे घालतो ते ज्या कॉन्सन्ट्रेशनमध्ये पोचायला पाहिजे अच्छा. ते पोचू शकत नाही, कारण त्याला बॅरियर्स आहेत बरोबर. आपल्याला. कारण आपण डोळ्याच्या सरफेसवरती टाकणार हो, बरोबर. आणि नेत्रपटल किंवा रेटिना हा सगळ्यात आतला पडदा आहे. अच्छा. तिथंपर्यंत ते ड्रॉप्स पोचू शकत नाहीत. ओके. त्यामुळे इंजेक्शनद्वारे आपण विट्रियस जेल जे काय असतं रेटिनाच्या समोर, बरं. तर त्या विट्रियस जेलमध्ये आपण इंजेक्शन देतो, म्हणून त्याला इंट्राव्हिट्रियल इंजेक्शन असं आपण म्हणतो. अच्छा. तर म्हणजे ह्याला बेसिकली असं काय घाबरण्यासारखं काय नसते. अच्छा. त्याची आपण जे काय नेहमीचे जे काय प्रिकॉशन्स असतात, सेफ्टी प्रिकॉशन जे असतात, अच्छा. ते घेऊन आपण जेव्हा करतो त्यावेळेला असं काही प्रॉब्लेम नाही आहे. ओके. आणि ते बऱ्यापैकी पेनलेस इंजेक्शन असतं. अच्छा. कारण दुखत काही आपण नाही. भुलेचे जे ड्रॉप्स असतात, ओके. अनस्थेटिक ड्रॉप्स असतात, ते डोळ्याच्या सरफेसवरती टाकतो. ड्रॉप्स असतात, ओके. ओके. त्याच्यानं डोळा बधीर होतो ओके. आणि इंजेक्शन देताना कळत सुद्धा नाही. त्यामुळं अच्छा. हा एकदम पेनलेस प्रोसिजर आहे, ओके. सिम्पल प्रोसिजर आहे. अच्छा. हां, फक्त त्याला गांभीर्याने घ्यायला पाहिजे. सगळे सेफ्टी प्रिकॉशन्स हे पाळून ऑपरेशन थिएटरमध्ये आपण हे देतो. कारण इन्फेक्शन होऊ नये, अच्छा. डोळ्याला जंतुसंसर्ग होऊ नये, दुसरे काही कॉम्प्लिकेशन्स होऊ नयेत, यासाठी आपण गांभीर्याने घेतो. मोठी ओके. प्रोसिजर नाही आहे खरं. त्याला योग्य पद्धतीने सगळे गोष्टी सांभाळून प्रिकॉशन्स पाळून हे इंजेक्शन अच्छा. द्यायला मग पाहिजे. ते ऑपरेशन थिएटरमध्ये तुम्ही जसं सांगितलं की ऑपरेशन थिएटरमध्ये ते इंजेक्शन दिलं जातं. मग ते ऑपरेशन थिएटरमध्ये देण्यामागचं कारण काय? कारण जनरली आम्ही बघितलं की इंजेक्शन्स हे ओपीडीमध्ये दिले जातात. त्या डोळ्याचं जे आपलं इंजेक्शन अँटी व्हीजीएफ जे म्हणताय, ते ऑपरेशन थिएटरमध्ये देण्याइतपत त्याच्यामागे कारण काय म्हणजे? ऑपरेशन थिएटर हे आपल्या हॉस्पिटलमधला सगळ्यात सेफ आणि क्लीन झोन आहे. अच्छा. तर आपल्याला क्लीन एसेप्टिक झोनमध्ये आपण इंजेक्शन दिलं तर जंतुसंसर्ग होणे किंवा इन्फेक्शन होणे हे सगळ्यात मोठा रिस्क आहे इन्फेक्शनचा. बरोबर. कारण हे आपण डायरेक्टली डोळ्याच्या आत इंजेक्शन देतोय. ओके. समजा दुर्दैवाने इन्फेक्शन झाला किंवा जंतुसंसर्ग झाला तर खूप सिव्हिअर प्रॉब्लेम येऊ शकतात. डोळ्याला. म्हणजे बरंच सिरियस प्रॉब्लेम होऊ शकतो. अच्छा. त्या गोष्टी होऊ नयेत ह्याचा ओके. प्रिकॉशन म्हणून आपण एकदम सेफ एन्व्हायरमेंटमध्ये ओके. आणि स्टेराईल एन्व्हायरमेंटमध्ये देतो. अच्छा. तर
आपलं जे ऑपरेशन थिएटर आहे त्याचा एअर क्वालिटी, टेम्परेचर, ह्युमिडिटी हे सगळे आपण नियंत्रित ठेवले आहेत. कंट्रोल्ड एन्व्हायरमेंट आहे बरोबर आणि सेफ आहे बरोबर आणि तो वर्दळपासून दूर आहे, बरोबर. जिथं सगळे लोक पोचत नाहीत. पोचत ऑपरेशन नाही, थिएटरच्या आत सेक्लुडेड प्रोटेक्टेड एरिया आहे, म्हणून आपण ऑपरेशन थिएटरमध्ये देतो. बाकी त्याच्या मागे काय असं काही कारण नाही, नाही, दुसरं काय कारण नाही. फक्त सेफ्टी आणि स्टेरिलिटी ह्या दोन गोष्टींचं महत्व आहे, अच्छा. त्याच्यासाठी आपण देतो. अच्छा, मग या इंजेक्शनमध्ये टाईप्स आहेत का, आणि ते इंजेक्शन साधारणपणे किती वेळा घ्यावं लागतं, त्याचं काही त्याचं नंबर आहे का की एवढ्या वेळा घ्यावं लागतं किंवा ते कायमस्वरूपी घ्यावं लागतं, असं काही आहे का? आजाराच्या सिव्हिरिटीवरती, किती तीव्र आहे आजार ह्याच्यावरती अवलंबून आहे. तर सर्वसाधारण इंजेक्शनचा इफेक्ट जो आहे का नाही, तो 1 ते 3 महिने. अच्छा. इंजेक्शन वेगवेगळ्या प्रकारचे असतात. सर्वसाधारण जे काय एंट्री लेवल इंजेक्शन्स आहेत त्या सर्वसाधारण 1 ते 1.5 महिन्यात त्याचा इफेक्ट राहतो. अच्छा. जे थोडेसे आता ॲडव्हान्स पद्धतीचे इंजेक्शन्स आलेत ते अंदाजे 2 ते 3 महिनेसुद्धा त्याचा इफेक्ट राहू शकतो. तर सर्वसाधारण 1 ते 3 महिन्यामध्ये तुम्हाला इंजेक्शन परत लागू शकते. सगळ्यांना लागेल असं नाही आहे. अच्छा. हां, किती इंजेक्शन लागतील ह्याला हे पेशंटच्या आपल्या आतल्या आजाराच्या सिव्हिरिटीवरती अवलंबून आहे. अच्छा. एकही इंजेक्शन लागू शकते किंवा 2, 4, 5 इंजेक्शन लागू शकतात. ओके. हे तुमची स्थिती काय आहे डोळ्याची त्याच्यावरनं डॉक्टर ठरवतील किती इंजेक्शन्स लागतात. अच्छा. ओके. बट सर्वसाधारण इंजेक्शनचा इफेक्ट 1 ते 3 महिने एवढाच राहतो. त्याच्यानंतर गरज असेल तर परत इंजेक्शन तुम्हाला घ्यायला लागते. अच्छा, मग हे इंजेक्शन सर डायबेटीस असलेल्या प्रत्येकाने घ्यायला हवं का, जेणेकरून त्याचे डोळे नीट राहतील किंवा त्याची व्हिजन चांगली राहील, असं काही आहे का, असं घेतलं तर चालतं का? इंजेक्शन प्राथमिकपणे 2 कारणास आपण देतो. बरं. एक तरी मॅक्युलर एडिमा किंवा मागच्या रेटिनाला सूज असेल अच्छा. तर त्या मॅक्युलर एडिमा किंवा सूज कमी करण्यासाठी हे इंजेक्शनचा वापर केला जातो. अच्छा. दुसरं आहे की प्रॉलिफरेटिव्ह स्टेज ज्यामध्ये नवीन रक्तवाहिन्या बनतात ओके. त्याला नियंत्रित करण्यासाठी, त्यांना श्रिंक करण्यासाठी आपण हे इंजेक्शन्स वापरतो. तर ह्या 2 गोष्टींना आपण इंजेक्शन्स वापरतो. अच्छा. जेव्हा हे 2 गोष्टी पेशंटच्या तपासणी केल्यावर चिन्ह दिसून येत नाहीत तर त्याला इंजेक्शन सगळ्यांना गरज नाही आहे. अच्छा, सगळ्यांना ठराविक काही लोकांनाच आपल्याला इंजेक्शन तपासल्यावर वाटलं की मध्यबिंदूला सूज आहे अच्छा. किंवा नवीन रक्तवाहिन्याचे जाळे खूप पसरलेत अच्छा. तर त्यावेळेला आपण इंजेक्शन देतो. अच्छा, आपण इंजेक्शन बद्दल बोललो. हं. त्याच्या पुढची स्टेज तुम्ही सांगितली ते म्हणजे लेझर ट्रीटमेंट. लेझर ट्रीटमेंट यामध्ये डायबेटिक रेटिनोपॅथीमध्ये कशी काम करते आणि ती किती इफेक्टिव्ह आहे? लेझर ट्रीटमेंट डायबेटिक रेटिनोपॅथीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आणि मेन ट्रीटमेंट आहे डायबेटिक रेटिनोपॅथीची ही लेझर ट्रीटमेंट. अच्छा. आणि जे इंजेक्शन जे आहेत हे त्याला सपोर्ट करतात. अच्छा. खरं मेन जी ट्रीटमेंट आहे डायबेटिक रेटिनोपॅथीची ओके. शुगर नियंत्रित ठेवणे आणि एक ठराविक स्टेजला पोचल्यानंतर लेझर ट्रीटमेंट देणे, अच्छा. हेच मेन ट्रीटमेंट आहे. अच्छा. तर लेझर ट्रीटमेंटचा जो काय रोल आहे, मध्यबिंदू किंवा मॅक्युलाला सूज असेल तर त्याला लिकेज पॉईंट असतात. अच्छा. डायबेटिक रेटिनोपॅथीमध्ये आत बारीक बारीक लिकेज पॉईंट तयार होतात. रक्तवाहिन्या डॅमेज झाल्यामुळे लिकेज पॉईंट तयार होतात. त्या लिकेज पॉईंटमधून फ्लुइड सीप होतं आहे, ओके. रक्त आत ब्लिडिंग होतं आहे. अच्छा. ह्या गोष्टींना लिकेज पॉईंट सील करण्यासाठी आपण लेझरचा वापर करतो. अच्छा. दुसरं प्रॉलिफरेटिव्ह स्टेजमध्ये डोळ्याच्या मागच्या रेटिनाला किंवा पडद्याला रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे तर ते व्हेजेफ सिक्रिशन जास्त तयार व्हायला लागते. तर अच्छा. आपण डोळ्याच्या मागच्या रेटिनाला लेझर ट्रीटमेंट करतो. मॅक्युलर एडिमासाठी जी लेझर ट्रीटमेंट जी असते ती छोट्या प्रमाणात असते. अच्छा. एखादं सेटिंग किंवा 2 सेटिंगमध्ये ते क्लिअर होते. ओके. खरं जेव्हा प्रॉलिफरेटिव्ह स्टेजमध्ये पेशंट्स पोचतो तर त्यावेळेला आपण पॅन रेटिनल फोटोएव्हल्युशन असं म्हणतो. म्हणजे काय, अच्छा. जवळपास 70-80% रेटिनाचा कव्हर करतो. त्यामुळे हे मल्टिपल सेटिंग्समध्ये आपण लेझर करतो. अच्छा. आणि ती असं सगळ्यात आहे. जास्त इफेक्टिव्ह आहे. हां, आपण जेव्हा शस्त्रक्रिया जेव्हा करतो त्यामध्ये सुद्धा शस्त्रक्रियेमध्ये रक्त जे गोठल्यात ते रक्त काढतो. जाळ्या तयार झाल्या असेल तर ते जाळ्या आपण ट्रॅक्शन रिलीज करतो आणि ते सगळं झाल्यानंतर लेझर ट्रीटमेंट ही आपण करतो. अच्छा, त्याच्यानंतरही करावीच लागते. करावीच लागते. अच्छा. तर डायबेटिक रेटिनोपॅथी एक ठराविक स्टेजला पोचल्यानंतर
लेझर ट्रीटमेंट हीच मेन ट्रीटमेंट आहे. ट्रीटमेंट आहे. अच्छा. ह्याच्याबरोबर शुगर नियंत्रित ठेवणे, बरोबर. शुगर नियंत्रित ठेवणे आणि गरज भासल्यास लेझर ट्रीटमेंट करणे हे अच्छा. 2 महत्त्वाचे भाग आहेत भाग. लेझर आपले डायबेटिक रेटिनोपॅथीचे. अच्छा. आणि कमी लोकांना इंजेक्शन्स लागतो किंवा जास्त प्रमाणात रक्तस्राव झाला असेल अच्छा. किंवा पडदा निसटला असेल, जाळ्या तयार झाल्या असतील, अच्छा. तर अशा पेशंट्सना आपण शस्त्रक्रिया करतो. अच्छा. विट्रेक्टमी नावाची शस्त्रक्रिया असते. तेच ॲक्च्युली विचारायचं होतं. मग लेझर ट्रीटमेंट ही जर मेन ट्रीटमेंट असेल, तर मग सर्जरी, शस्त्रक्रिया कोणत्या स्टेजला, किती गंभीर डायबेटिक रेटिनोपॅथी असल्यानंतर करावी लागते आणि ती कोणती शस्त्रक्रिया असते? तर डायबेटिक रेटिनोपॅथी प्रॉलिफरेटिव्ह स्टेजमध्ये जेव्हा पोचतो त्यावेळेला डोळ्यामध्ये रक्तस्राव होतो किंवा मागच्या रेटिनावरती जाळ्या तयार झाल्यामुळे ते आकसतात रक्तवाहिन्या ओके. आणि त्याबरोबर ते पडदा पण ओढतात असं, आणि त्यामुळे पडदा निसटतो जागेवरून, तर त्याला आपण रेटिनल डिटॅचमेंट असं म्हणतो. अच्छा. तर डोळ्यामध्ये प्रॉलिफरेटिव्ह स्टेजमध्ये जर डोळ्यामध्ये रक्तस्राव झाला असेल किंवा पडदा निसटला असेल, अच्छा. तर ह्या 2 गोष्टींसाठी आपण सर्जरी करतो. विट्रेक्टमी नावाची सर्जरी असते, ती आपण करतो. ओके. जसं की आपण आता सर्जरीबद्दल तुम्ही सांगितलं की विट्रेक्टमी नावाची सर्जरी असते. जसं आपण कॅटरॅक्ट किंवा ग्लोकोमा नंतर पाहतो की काही रिस्ट्रिक्शन्स असतात शस्त्रक्रिया केल्यानंतर. तसे डायबेटिक रेटिनोपॅथीची जेव्हा सर्जरी आपण करतो त्यानंतर पेशंट्सनी काय काय रिस्ट्रिक्शन्स असतात, काय नियम पाळायचे असतात, जेणेकरून ती शस्त्रक्रिया सक्सेसफुली ते कॅरी करू शकतील पुढे अशी? डोळ्याच्या सर्वसामान्य शस्त्रक्रियेनंतर जे काही पथ्य पाळायला सांगितलेले असतात त्याचप्रमाणे ह्या डायबेटिक रेटिनोपॅथीच्या शस्त्रक्रिया जे करतो विट्रेक्टमी, त्याच्यासाठी तर सर्वसामान्य त्याच पथ्य पाळावं लागतात. अच्छा. ओके. म्हणजे काय, तुम्हाला नियमितप्रमाणे ड्रॉप्स घालणे, अच्छा. जे ठराविक पद्धतीनं गोळ्या घ्यायला सांगतात तेवढं गोळ्या घेणे आणि डोळ्याची काळजी घेणे, गॉगल घालणे. अच्छा. पहिला 1 आठवडा 10 दिवस डोक्यावरनं आंघोळ करू नका असं आपण अच्छा. सांगतो. एक 8 दिवस गेले की मग मोस्टली नॉर्मल ॲक्टिव्हिटीज हळूहळू चालू करू शकतात. म्हणजे बेसिकच सगळे हां, रूल्स नॉर्मल शस्त्रक्रियेसाठी. फक्त अच्छा. काही ठराविक शस्त्रक्रियेमध्ये आपण गॅसचा वापर करतो. अच्छा. पडद्याला छिद्र पडलं असेल किंवा त्यासाठी आपण डोळ्यामध्ये गॅस किंवा सिलिकॉन ऑइल असं घालतो. ओके. अच्छा. तर जर गॅस घातला असेल तर काही वेळेला आपण त्यांना पालतं झोपायला सांगतो 8 दिवस. अच्छा. तर हेच एक वेगळं प्रिकॉशन आहे मोतीबिंदूच्या शस्त्रक्रियेमध्ये आणि नेत्रपटलाच्या रेटिनल सर्जरीमध्ये. अच्छा. तर त्याच्यामध्ये गॅसचा वापर झाला असेल ऑपरेशनमध्ये आणि तो होल पडला असेल मध्यबिंदूला, तर त्यावेळेला आपण पेशंटला पालतं झोपायला सांगतो 8 दिवस. अच्छा. पण तो गॅसचा वापर ॲक्च्युली कुठल्या स्टेजला आणि का करावा लागतो म्हणजे, आणि तो म्हणजे किती सिव्हिअर रेटिनोपॅथी असते? नाही, विट्रेक्टमी शस्त्रक्रिया जेव्हा आपण करतो, अच्छा. ती शस्त्रक्रिया झाल्यानंतर आपण विट्रियस जेल जे आतलं असते ते काढतो. विट्रेक्टमी म्हणजे आतलं विट्रियस जेल आपण काढतो. बरोबर. तर ते काढल्यानंतर जर समजा पडदा निसटला असेल ओके. तर त्याला आतून सपोर्ट करण्यासाठी गॅस किंवा सिलिकॉन ऑइल असे 2 प्रकारचे पदार्थ आपण वापरतो. अच्छा. तर पडदा निसटला असेल तरच आपण हे वापरतो. नाहीतर काही रेटिनल डिटॅचमेंट असेल अच्छा. तर आपण गॅस किंवा सिलिकॉन ऑइलचा आणि या वापर 2 करतो. गोष्टी जर वापरल्या गेल्या असतील सर्जरीमध्ये हां. तरच वेगळी थोडीशी पथ्य आहेत, हो. नाहीतर जनरल जी नाही, आहे असं काय वेगळी पद्धत नाही. नाही आहे. हां. ओके. मग आता तुम्ही सर्जरीबद्दल बोललो, तर या सर्जरीमध्ये आता ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी काय आलेली आहे? रोबोटिक्स वगैरे म्हणा किंवा AI आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा कितपत रेटिनोपॅथीमध्ये वापर होतोय आणि शांती सरोज नेत्रालयमध्ये कोणत्या प्रकारे या शस्त्रक्रिया केल्या जातात? हां. आता शस्त्रक्रियेबद्दल म्हटलं तर आता आहे की मायक्रो इन्सिजनल विट्रेक्टमी सर्जरी. म्हणजे काय, आपण जसं तुम्ही ऐकलं असाल एंडोस्कोपिक सर्जरी, हो. दुर्बिणीद्वारे सर्जरी, हो. तसंच हे रेटिनल सर्जरीमध्ये सुद्धा मिनिमली इन्व्हेजिव्ह सर्जरी असते. अच्छा. त्याच्यामध्ये बारीक अगदी 1-2 मिलीमीटर एवढा असा छोटा भोक असतो. अच्छा. त्यामधनं जाऊन आपण एंडोस्कोपिक टाईपच सर्जरी असते ती. तर त्याला आपण मायक्रो इन्सिजनल सर्जरी म्हणतो. आता तेच स्टँडर्ड आहे आणि ओके. त्याच प्रकारे आपल्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा मायक्रो इन्सिजनल विट्रेक्टमी सर्जरी जे काय आता लेटेस्ट अच्छा. ॲडव्हान्स्ड आहे हीच आपल्याला पद्धत वापरली जाते. अच्छा. दुसरं तुम्ही म्हणाला आर्टिफिशियल इंटेलिजन्स. बरोबर. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे डायबेटिक रेटिनोपॅथी डिटेक्ट करण्यासाठी, स्क्रीन करण्यासाठी वापरलं जातं.
अच्छा. थोडक्यात काय, डोळ्याचा मागच्या पडद्याचा रेटिनाचा छायाचित्र काढला जातो फंडस कॅमेराद्वारे. आणि ते जेव्हा छायाचित्र डॉक्टर बघतो तो ट्रेंड असतो, तर बरोबर. त्याला किती सिव्हिअरिटी आहे काय हे लगेच कळतं, तर तो ग्रेडिंग करतो त्याचं. जिथं डॉक्टर किंवा क्वालिफाईड माणूस अवेलेबल नाही आहे, अच्छा. तर हे नोमोग्राम्स फीड केले गेलेत. अच्छा. तर ते अल्गोरिदम्सनं किती सिव्हिअरिटी तुमची डायबेटिक रेटिनोपॅथीची आहे किंवा नाही आहे, असेल तर किती सिव्हिअरिटी आहे, अच्छा. हे EI द्वारे ग्रेडिंग केलं कळलं जातं. जातं. अच्छा. मग समजा एका ठराविक ग्रेडपेक्षा जास्त असेल तर ह्या पर्टिक्युलर पेशंटला डॉक्टरची तपासणी गरजेची आहे. हे स्क्रीनिंगसाठी वापरलं जातं. अच्छा. आर्टिफिशियल इंटेलिजन्स. AI चा वापर. हां, तर अच्छा. त्याच्यासाठी बेसिकली पहिला आतला मागच्या रेटिनाचा फोटो काढला पाहिजे आणि AI नोमोग्रामद्वारे ग्रेडिंग केलं जातं. अच्छा. म्हणजे ज्या रिमोट एरियाजमध्ये जिथं मेडिकल फॅसिलिटीज ट्रेन डॉक्टर्स अवेलेबल नाही आहेत, तर तिथं तुम्ही एक फंडस कॅमेरा बसू शकता, ज्याचे जे इमेजेस आहेत ते आपण AI द्वारे ग्रेडिंग करू शकतो. अच्छा. आता डायबेटिक रेटिनोपॅथीमध्ये समजा एखाद्याला सिव्हिअर स्टेजची रेटिनोपॅथी आहे आणि त्याला जर दिसत नसेल, म्हणजे दृष्टी त्याची ऑलमोस्ट गेली असेल, तर आपण कॅटरॅक्टमध्ये बघतो लेन्स वगैरे बदलून किंवा एखाद्याने चांगल्या क्वालिटीची लेन्स घातली तर त्याला खूप चांगल्या पद्धतीनं दिसायला लागतं, जे अगोदर दिसत नसतं. तसं डायबेटिक रेटिनोपॅथीमध्ये जर आपण सर्जरी केली तर तसं त्याला पूर्वीसारखं दिसतं का? किंवा एखाद्याची जर विजन गेली असेल तर ती कोणत्या शस्त्रक्रियेने म्हणा किंवा लेझर ट्रीटमेंटने म्हणा आपण परत आणू शकतो का? हां, तर जी काय शस्त्रक्रिया केली जाते डायबिटीसमध्ये, त्याचा जो काय फायदा किंवा रिझल्ट आहे, तर तो आत डॅमेज किती झाला ही मेन गोष्ट ठरवते, रिझल्ट किती मिळणार. अच्छा. ज्याला आत डॅमेज कमी आहे थोडक्यातच त्याला चांगलं दिसतंय. ज्याला खूप ॲडव्हान्स डॅमेज आहे त्याला कमी दिसणार ऑपरेशन करून देखील. अच्छा. समजा सिंपल रक्तस्राव आहे आणि बाकीचा मध्यबिंदू, ऑप्टिक नर्व ह्या सगळ्या गोष्टी एकदम सुस्थितीत आहेत, तर अशा पेशंटना उत्तम दिसते, पहिल्यासारखी दृष्टी परत येऊ शकते. अच्छा. खरं त्याला रेटिनल डिटॅचमेंट झाला असेल, पडदा निसटला असेल अच्छा. किंवा मॅक्युला ऑप्टिक नर्व डॅमेज झाला असेल, तर आपण शस्त्रक्रिया जरी केली तरी त्याला थोडं कमी दिसणार. अच्छा. जेवढं डॅमेज आहे तितकं कमी दिसणार. समजा त्याला 10-20% डॅमेज असेल तर त्याला तितक्या प्रमाणात कमी दिसणार. खूप ॲडव्हान्स स्टेजमध्ये आपण केलं ज्याच्यामध्ये मागच्या पडद्याला डॅमेज इतका जास्त झाला आहे की त्याच्यामध्ये क्षमताच उरली नाही आहे, तर साहजिकच आहे की त्याला ऑपरेशन करून देखील कमी दिसणार. अच्छा. तर डॅमेजची तीव्रता किती आहे, सिव्हिअरिटी किती आहे, ह्याच्यावरून अवलंबून होतं की ऑपरेशनचा रिझल्ट काय मिळणार. म्हणजे कॅटरॅक्ट सारखं नाहीये की आपण लेन्स बदलली आणि दिसायला लागलं असं ह्याच्यात होत नाही. ह्याच्यात म्हणजे जेवढी तुमची जर दृष्टी गेली असेल तर ती परत येण्याचे चान्सेस तुमच्या डॅमेजवर डिपेंड आहे. तुम्हाला किती सिव्हिअरमध्ये डॅमेज झालाय ही गोष्ट मेन ठरवते. 100% परत तुमची दृष्टी येणं म्हणजे तुमच्या डॅमेज जर जास्त असेल तर ते अशक्य आहे. तुम्हाला कमी डॅमेज असेल खूप छान दिसेल. तुम्हाला जास्त डॅमेज असेल तर थोडक्यात कमी दिसणार, असं आहे. आणि जर सर्जरी झाली एखाद्याची किंवा चांगल्या प्रकारची लेझर ट्रीटमेंट झाली आणि तो डायबेटिक रेटिनोपॅथी बरी झाली त्याची, तर ती पुन्हा उद्भवू शकते का? सर्वसाधारणपणे जर पेशंटने आपला डायबिटीस व्यवस्थित कंट्रोलमध्ये ठेवला आणि लेझर जे काय केलेलं आहे किंवा शस्त्रक्रिया जी केलेली आहे ती सगळी व्यवस्थित झालेली असेल, ट्रीटमेंट व्यवस्थित कंप्लीट झालेली असेल आणि तुमची शुगर नियंत्रित असेल, तर लॉंग लास्टिंग इफेक्ट त्याचा मिळू शकतो. अच्छा. दुसरे काय प्रॉब्लेम्स आहेत, डायबेटिक रेटिनोपॅथी जसं मी म्हटलं, अशा बरेच पेशंटना किडनी फेल होते. अच्छा, किडनीवर पण इफेक्ट होतो. किडनीवर जशी फेल होते तसं डोळ्याचा जो काही दुष्परिणाम आहे तो जास्त वाढायला चालू होतो. अच्छा. म्हणजे दोन्हीमध्ये कोरिलेशन आहे. ज्याला जास्त किडनीचा डॅमेज त्याला डोळ्याचा पण जास्त डॅमेज होतो. किडनीचे सगळे पेशंट जे डॅमेज असतात त्या प्रत्येक पेशंटला डायबेटिक रेटिनोपॅथी बऱ्यापैकी डॅमेज असतातच. अच्छा. ओके. मग त्याचे म्हणजे परत होण्याचे चान्सेस हे त्यांनी कसं कंट्रोल त्याचं डायबिटीस ठेवलं ट्रीटमेंट कंप्लीट व्यवस्थित झाली असेल आणि पेशंटचा डायबिटीस जो काय आहे तो शुगर नियंत्रित ठेवला, रेग्युलर फॉलोअप ठेवला, तर परत होण्याची काही शक्यता नाही. मोस्टली काय होत नाही. अच्छा. काही ठराविक लोकांना परत रक्तस्राव वगैरे होऊ शकते, खरं तो मॅनेजेबल प्रॉब्लेम आहे. अच्छा. ओके. आणखी एक म्हणजे आता ह्या रेटिनोपॅथीबद्दल बोलताना आपण जो डाएट घेतो, जो आहार घेतो किंवा आपली जी लाईफस्टाईल आहे ते जर आपण चेंज केलं किंवा ते जर आपण चांगल्या प्रकारे केलं तर डायबेटिक रेटिनोपॅथी टाळता येऊ शकते का? किंवा शस्त्रक्रिया केल्यानंतर म्हणा आपण कोणत्या प्रकारचा आहार घेतला पाहिजे जेणेकरून आपले डोळे थोडेसे चांगले निरोगी राहतील?
तर मधुमेह किंवा डायबिटीस जे आहे एक जीवनाची शैली आहे आणि जीवनभराची तपश्चर्या आहे. बरोबर. म्हणजे आपल्याला डायबिटीस ज्यांना नसतंय त्यांना सांगणं सोपं आहे. खरं ज्याला डायबिटीस आहे त्याला आयुष्यभराची कसरत आहे. हो. तर संतुलित आहार घेणे, वेळेवर औषधं घेणे, किमान दर महिन्याला साखरेची तपासणी करणे बरोबर. आणि फिजिकल एक्सरसाइज जे काय आहे, योगा, वॉकिंग जे काय आहे, अच्छा. ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या आणि शुगर नियंत्रित ठेवणे ह्याच्याकडेच तुमचं लक्ष पाहिजे. अच्छा. संतुलित आहार, रेग्युलर तुमचे जे काय तुम्हाला औषधं दिलेत ते व्यवस्थित न चुकता वेळेवर घेणे, बरोबर. पथ्य पाळणे, एक्सरसाइज, प्रॉपर डाएट हेच कॉर्नरस्टोन्स आहेत डायबेटिक रेटिनोपॅथीमध्ये. अच्छा. तुमची शुगर कंट्रोल असेल, व्यवस्थित असाल तर डायबेटिक रेटिनोपॅथी व्हायची शक्यता आपण टाळू शकतो. टाळू शकतो. अच्छा. आणि हं. प्राथमिक स्टेजमध्ये डॅमेज जो असतो तो रिव्हर्ससुद्धा होऊ शकतो. डायबिटीस समजा तुमचा कंट्रोलमध्ये नाही आहे आणि तुम्हाला कमी डॅमेज आहे, सुरुवातीचा डॅमेज आहे, तर बरोबर. तुम्ही एकदम व्यवस्थित शुगर कंट्रोल केली तर 2-3 वर्षात डायबेटिक रेटिनोपॅथी अर्ली स्टेजमध्ये रिव्हर्ससुद्धा होऊ शकते. अच्छा. ओके. सर पुढचा प्रश्न असा आहे की साधारण 25 वर्षाच्या तुमच्या या प्रॅक्टिसमध्ये आपण 1,00,000हून जास्त सर्जरीज केलेल्या आहेत असं आम्हाला माहिती आहे की आपण एवढ्या जास्त सर्जरीज सक्सेसफुली केलेल्या आहेत. हां. मग तुम्हाला अशी एखादी केस आठवते का किंवा असं एखादं उदाहरण आहे का जी तुम्ही म्हणजे एखादी क्रिटिकल केस म्हणा किंवा असं एखादं उदाहरण की जे तुम्ही कधीच विसरू शकणार नाही असं? आणि असे बरेच पेशंट आहेत जे डायबिटीस हे सायलेंट आजार असल्यामुळे त्यांना खूप ॲडव्हान्स डॅमेजमध्येच कळतं. तर असे बरेच पेशंट आहेत ज्याने दोन्ही डोळ्याला दिसत नाही आणि आपण त्यांना दृष्टी परत येते. अच्छा. असे लहान मुलंसुद्धा आहेत आणि वयोवृद्धसुद्धा लोक आहेत. बरोबर. असे बरेच उदाहरणं आहेत ज्याच्यामध्ये शस्त्रक्रियामध्ये केल्यानंतर, लेझर ट्रीटमेंट केल्यानंतर त्यांना खूप चांगले रिझल्ट्स मिळाले. अच्छा. असे बरेच पेशंट आहेत आणि जेव्हा पेशंट म्हणजे खुश असतो, अच्छा. बरे होतात बरोबर. आणि जे आपण बघतो की ते स्वतः इंडिपेंडेंटली चालतात, परत येतात. बरोबर. सुरुवातीला हात धरून आणलेलं असते, नंतर स्वतः बरोबर. येतात, डॉक्टरला ओळखतात. बरोबर. सुरुवातीला त्यांना डॉक्टर कोण आहे हे सुद्धा नुसतं आवाजावरती हो, फक्त बरोबर. त्यांना डॉक्टरची हो, ओळख बरोबर. असते. तर जेव्हा ते आपल्याकडे बघतात आणि ते म्हणतात की मी ॲक्च्युली तुम्हाला बघू शकतो, बरोबर. माझ्या नातेवाईकांना मी बघू शकतो, त्यांना ओळखू शकतो, हाच आमचा खरा आनंद आहे. अच्छा. बरोबर. सर आपण आता डायबेटिक रेटिनोपॅथी कशामुळे होते हे तुम्ही सांगितलं आणि त्यानंतर त्याची ट्रीटमेंट इंजेक्शन असेल किंवा लेझर ट्रीटमेंट असेल आणि सर्जरी याबद्दलही तुम्ही सविस्तर सांगितलं. पण एक बेसिक प्रश्न असा आहे की डायबेटिसच्या पेशंटने म्हणा किंवा डायबेटिक रेटिनोपॅथी असलेल्या पेशंटने नक्की कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत त्याबद्दल तुम्ही एक या पेशंट्सना म्हणा किंवा इन जनरल आपल्या व्ह्युअर्सना म्हणा काय मेसेज द्याल? तुम्हाला जोपर्यंत डायबिटीस आहे तोपर्यंत तुम्हाला डायबेटिक रेटिनोपॅथीचा रिस्क आहे, हे तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायला पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, डायबिटीस हा सायलेंट आजार आहे. अच्छा. मला दृष्टी चांगली आहे म्हणजे मला कुठलाही आजार नाही, डायबेटिक रेटिनोपॅथी नाही आहे, हा गैरसमज खूप कॉमन असतो. बरोबर. तर चांगलं दिसतंय म्हणजे डोळ्याची तपासणी करणं गरजेचं नाही आहे, हा गैरसमज दूर असावा. अच्छा. साखर साखर नियंत्रित ठेवणे आणि दरवर्षी तुमच्या जवळच्या डोळ्याच्या नेत्रतज्ञांना जाऊन डायबेटिक रेटिनोपॅथीची तपासणी आवर्जून करणे, अच्छा. ह्या 2 मी महत्त्वाच्या मेसेजेस हे देऊ शकतो. अच्छा. ओके. सर खूप खूप धन्यवाद. तुम्ही आलात, आम्हाला वेळ दिला आणि तुम्ही बोलवल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू. आणि माझ्या काही एक्सपिरियन्सेसमधल्या मार्गदर्शनच्या गोष्टी आहेत मी सांगू शकलो, थँक्यू. ह्याचा मला आनंद आहे. थँक्यू. थँक्यू सो मच हा एपिसोड पूर्ण पाहिल्याबद्दल. आय होप की तुम्हाला डायबेटिक रेटिनोपॅथी आणि रेटिनोपॅथी डोळ्यांच्या नेत्रपटलाला होणारे आजार याविषयी थोडीशी माहिती मिळाली असेल. जर तुम्हाला हा पॉडकास्ट आवडला असेल, जर तुम्हाला त्यातून काहीतरी शिकायला मिळालं असेल तर आम्हाला हा पॉडकास्ट कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.